नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. अंकोला विवादित वाणिज्य बंदर विरोधात भारी प्रमाणात आंदोलनान शहर बंद. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या केणीत निर्माण जावचे विवादित वाणिज्य बंदर योजनेविरोधात स्थानिकांनी आंदोलन करून बंद पुकारले. या वेळार बंदर कामगारी टेंडर घेयल्या JSW कंपनीन ही बंदर कामगारी बंद करू जाय असो सूर दवन मंगळवार 25 नोव्हेंबराक अंकोला शहर बंद दवन आंदोलन केले. सकाळच्या अंकोला शहराचे प्रमुख रस्ते, बाजार आणि व्यापार संस्थेन या बंदच्या आव्हानाक सहयोग देऊन आंदोलनकाराक तेंको दिलो. प्रत्येकट्यान आपापले दुकान बंद दवरले. सार्वजनिकान, विविध संघटनेन, परिसरवादीन, विद्यार्थी अशा हजारांशी लोकांन या आंदोलनात सहभागी जावन बंदर कामगारी विरोधात घोषणा दितेर सरकाराले लक्ष वेधले. या आंदोलनकाराले प्रमुख मागणे म्हणल्यार विवादित केणी बंदर योजना संपूर्ण बंद जावू जाय, परिसर संरक्षणासाठी सरकारान योग्य क्रम घेऊ जाय, या योजनेबद्दल स्थानिकालो अभिप्राय संग्रह करू जाय, नापेक्षा काम बंद दवरू जाय या मागणीची जोरदार घोषणा देऊन हे आंदोलन केले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून शहरात सुव्यवस्था राखण्यासाठी खास पोलीस पथकाची व्यवस्था केली. अखेर हे आंदोलन शांतियुत झाले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. अंकोला हारवाडाच्या मेलिन केरीत अपायकारी स्थितीत आशिल्लो सर्प रक्षण. कारवार जिल्ह्याच्या अंकोला हारवाडाच्या मेलिन केरी व नायक हेमगेल्या घराच्या कुकडा गुडात एक सर्प सुमार 8 ताती गिळणं तळमळताना दृष्टी पडलेली घटना ब्रेस्तारा सकाळी नजरे पडली. हो सर्प कुकडा गुडातले ताती गिळणं तळमळतालो
हे पळोवन स्थानिकान सर्पमित्र प्रशांत कळस हेमकां कळोवन तेमी घटनास्थळार येवन लोकांक किंवा त्या सर्पाक कसलोच अपाय जायनासतना धड सुरक्षीत लागींच्या रानात सोडलो। तेगेले ह्या निस्वार्थ सेवेक स्थानिकान कौतुक केला। हेल्मेट सक्तीची कडक अंमलबजावणी कारवार। गोकर्ण पोलिसांन हेल्मेटच्या जागृती बरोबर आता कठोर कारवाई सुरू केली आसा। गेल्या 2 दिवसांच्यान हेल्मेट घालनासतना पेट्रोल पंपाचेर येयल्या दुचाकी स्वाराक पेट्रोल दिनासतना परत धाण दिते आसात। प्रत्येक पेट्रोल पंपाचेर पोलीस तैनात असून प्रवेशद्वाराचेर हेल्मेट शिवाय पेट्रोल ना अशें स्पष्ट बरयल्लें आसा। नियम मोडच्या वाहनाचो फोटो GPS घेवन त्या दुचाकी स्वारांच्या नंबरावेल्यान नोटीस थेट तेमगेल्या घराकडे पावयती आसात। या नियमामुळे आता हेल्मेट न घालच्या दुचाकी स्वार सुद्धा आता हेल्मेट घालचे दिसून येऊ लागलात। श्रीधर एस.आर. हेमगेल्या नेतृत्वात ही मोहीम प्रभावी ठरते आसा। ಮಹಾಪ್ರಭುಗಳೇ ದಯವಿಟ್ಟು ಕ್ಷಮಿಸಿ, ಈ ತರ ಸಾಂಬಾರಿಗೆ ತರಕಾರಿ ಇಲ್ಲದ ಕಾರಣ ಅರ್ಜೆಂಟ್ ಆಗಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ। ಇದೊಂದು ಬಾರಿ ಕ್ಷಮಿಸಿ, ಜೀವದಾನ ಮಾಡಿ ಕ್ಷಮಿಸಬಹುದು, ಆದರೆ ಅವನಿಗೆ ಹೆಲ್ಮೆಟ್ ಇಲ್ಲ, ಮುಂದೆ ಬಿದ್ದರೆ ಮತ್ತೆ ಡ್ಯೂಟಿಗೆ ಹೋಗಬೇಕು, ಡಬಲ್ ಆಗುತ್ತೆ, ಅದನ್ನು ಕರೆದುಕೊಂಡು ಹೋಗಬೇಡ। ಗೋಕರ್ಣ ಆರಕ್ಷಕ ಠಾಣೆ ಅವರು ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಹೇಳಿದವರಿಗೆ ಬರೋದು ಬಂಧಿಸಿಲ್ಲ। ಈಗ ಇದೊಂದು ಬಾರಿ ಕ್ಷಮಿಸಿ, ನಾವು ಗೋಕರ್ಣ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಿದ್ದೇವೆ ಸರ್, ಒಂದ್ಸರಿ ಜೀವದಾನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೆ ಜೀವದಾನ ಮಾಡಿ। ಯಮಧರ್ಮರಾಯರೇ, ನಾವು ಇವರಿಗೆ ಸ್ಥಾನವನ್ನು ನೀಡುತ್ತೇವೆ, ಮುಂದೆ ಸ್ಥಾನವನ್ನು ಹಾಕಿಕೊಳ್ಳುವಂತೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ, ಇದೊಂದು ಬಾರಿ ಕ್ಷಮೆ ಇರಲಿ ಅವರಿಗೆ। ಗೋಕರ್ಣ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಆರಕ್ಷಕರು ನಿನ್ನ ಬಗ್ಗೆ ಕಾಳಜಿಯಿಂದ ಹೆಲ್ಮೆಟ್ ಅನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ। ಇದೇ ರೀತಿ ಪ್ರತಿದಿನ ಹೆಲ್ಮೆಟ್ ಹಾಕಿಕೊಂಡು ಹೋಗು, ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ನಿನ್ನ ಜೀವ ನಿನ್ನ ಕೈಯಲ್ಲಿ ಇರೋದಿಲ್ಲ, ಮತ್ತೆ ನಾನೇ ಕರೆದುಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕಾಗುತ್ತೆ। ಎಚ್ಚರಿಕೆ ಇದು ನಿನಗೆ। ಅವನಿಗೂ ಹಾಕಿ, ಇವನಿಗೂ ಹಾಕಿ, ದಯಮಾಡಿ ಇದೊಂದು ಸರಿ ಕ್ಷಮಿಸಿ, ಜೀವದಾನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಮಹಾಪ್ರಭುಗಳಿಗೆ। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला। तुईना थेरपीचा अनुभव घ्या। ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज। मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा। प्रति शनिवार आणि आयतवार, वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध। अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा। अंकोला तालुक्याच्या गाबितवाडा अंगणवाडीत रंगलो बालमेळ। कारवार जिल्ह्याच्या अंकोला गाबितवाडा अंगणवाडी केंद्रात
ब्रेस्ताराक बालमेळ कार्यक्रम यशस्वी रीतीन पार पाडलो. 2 अंगणवाडी केंद्राच्या बाल विद्यार्थ्यांन विविध छद्म वेशाचे धारण करून आपले वेशभूषा प्रदर्शन करून उपस्थिताले मन जिंकले. अंगणवाडीच्या कार्यकर्त्यान या बाल विद्यार्थ्याक आत्मविश्वास, संस्कृती आणि सामाजिक ज्ञान वाढवच्या उद्देशान हो बालमेळ आयोजित केल्लो. या कार्यक्रमाचे स्थानिकान खूप प्रशंसा केल्ली दिसून येताली. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.